तू सांगचे पडेल रे तुगल दुवे कनिके मुखार सिक्का म्हण भारी आशेस कितकी सिक्क रे आता काला चले चढव मस्त सिक्का खंचे लायका मारवचका आपनेल पैर आपने रपका म्हण भारी आश असता तुगल दुवे काही तशी आश असते पुरो सिक्को आणि के प्राइस आण ना मारया कसं तशी गडबिडी करता कसं समस्या ना होळे मा तन्नी तिक सिकैत मला कितले सिक्की सिक्को कामार वचकदलरी वच्चो घरा असतलदलरी होडना तिगेल खुशी म्हणून सांगला त्यांनी आणि घरात कसं काम आणि ना बा हिगेल मात्र कसं तसल होड जबाबदारी ना पुरा हक्क कामाच ती आणि बापू सुपूत घरा व्यवहारांनी पळून घेतलं ती खाली एक रंगप करचे हिगेल माय गट्टी असं बा ती पुरा करता त्या कसं नाही समस्या म्हणारी दुडवाचे तू आमगेल कष्ट गोतस मो हा आमगेल कसं दुर्बळंक कोण सहाय करता ती हो तशी म्हणारी कसं ना मस्त दाण निमगीत असत्वे पळे दाण आणि निमगीला रे तुझी के आलोचन कोर करे मागिरी हा म्हणू पुंग्योन हुनूत का गोड दायत अशान सोडचा नाही तशान धोरचा नाही मळवई जात कडे रे आलोचन करी चल्ले कनिके प्राइस आण नवे सिक्तस सिक्कून दवो मुकारती कामार गेल म्हणे रे तू केಚ್ಚನ್ ना पडे चिक्कालोचन करी ಅಯ್ಯೋ ಹಳೆ ಮಾತನಿ ಡ್ಯಾಡಿ ಏನಿ ಕಸನೇ ನಿಮ್ಗೆ ನತಿ ದಾಯ್ತಲ್ ತಿತ್ಲಸ್ ತಂಕ ಹೊಡಿ ಕೈ ಸಿಂಪಲ್ ಕೋಂದಿ ಹೊಡ್ನ ಮನ್ ಸಂಗ್ಲ दलरी तितलं होटा त्यांच्या सोयरीक मेळतेत ना आम्ही कसं नाही गती नातल्यावर एक सिंपल कोण दिवचे चिकेची ग्रँड कोण देऊ का नव्हे तांगेला वेळा हळदीक म्हणताना चिकी समा दुड्डू खर्चू का नव्हे एक नमने मर्यादी प्रश्न मो अय्य हे लाईक दल मुरे तू गेले त्यांनी सिंपल कोंडी मळलतेत ना ग्रँड कोंडी का म्हणत तू ग्रँड करते का दुड्ड ना म्हणता दुड्ड नातील कसले का ग्रँड हळदी कर का म्हणा देवन घेतला सांग हा मी गेल दुवे तशी म्हणाली तुला कितलंस की तिथले तू थोडी कोंदिया ना कोणाला की निमगूचा निवडचू नका म्हणून दलर मन ऐकतवे हळे मा अशी एकली चल्ली चल्लेल हळदीक निकी कशकी तितकी गोत ना अशी एक दुवेल हळदीक चंदा एअरकोट का म्हणा आमका आश असं नव्हे कसं करचे नाही मारया चल्लेकडे चनची सिंपल दान हळदी कोंदी अडना म्हण सांगिल असताना तू कसे लेखनात नतील प्रांगात तांडून घेता रीन दण कोण घेतलं रे त्या प्रतीरसू छोई रे मागीर तुगल सोयरेल एद्राक तुगले मर्याद वच्ची नवे मारया चिक्कालोचन करी अयो हळे मा कितलं आलोचन केलं रे तिथले आमगेला दुड्डस की ना की मग कोणे पळयतात वे हुडा त्यांची सोयरीक म्हणतात ती हळदी केलेल चंदाय पळे म्हण 4 जण उरले ना वे आमगेल सोयरन प्रमाणे केले रे त्यांचे काही कष्ट नाही त्यांची तुला बुलवया म्हणा येईल हाव आम्ही कसं सांगतेस रे तुगेल तू वनमालले पगरमावाल सून मळरी मिगेल बैलेल बहिणी नव्हे एक उत्तर तिक तुम्ही चांगला लायक असिले तांक दायतल तिथलं आस्ती असं नुपोदलरी 2 चल्ले चढून काय ना ती मन केलरी मिगेल दुवेले पूर्ती खर्च त्यांनी घेऊयात ते एक उत्तर सांगतात वे हळे मा हा फोन आला हा ती फोन कोण दिता तू फोन आणि कोण देऊ का म्हणणार रे मिगे लगी फोन अस प्रश्न त्या नाही तू गेल बैलेल बहिणी तू तिथं लकी अस तू निमगुत सोण हा मिगेल दुवे सांगून तिगेले पगरमावाले सुन्ने का हा उलच दत्वे कसं सांगते तू हा मिगेल बाईले न तिगेले की निमगू येत दला मिगेल बाईल ऐका ना होळे मा मळरी मिगेल मेवणे करताची की हंकार येला ಹೊಡ್ಡಸ್ ಪಣ ಇಲ್ಲ ಈ ತಿಗಲ್ ಬಮ್ಮುನು ಚರಡು ಪುರ एक नमने ಹೊಡ್ಡಸ್ ತಿಕ್ಕಿಂತು ಬುಟ್ಟುನ್ ಗೆಲ್ಲಿಂತಿ ನೆಲಾರಿ ನಾಂತಿ ಮಣಿಯತ್ तशी ನಂಗಲ್ दाड वैरी असता आमचं दुर्बळ दिक्कंतू दृष्टी वचना आता कसं करचे आमक काम जाऊ का नव्हे पाय दొరకतीची मळरी आणि विंगड कोणी नांत म्हणणे असं ती दलरी हंगेल तिथलं नांती कसं करचे हे उत्तर तू सांगत असेल मो तू बेचार कोण घेतलं रे होडणार रमानंदा हे काम मात्र मीच जनदाय ना
हा कसं नाही खेळ म्हणलेकला की तमाश म्हणलेकला हा व मिगेल दुवे सांगून तीने तिगेले जवे सांका काश जावई नाही असो काश जाव दलरी जाव कसले का बहिणी दलरी सांगची कष्ट आता तुगल बाईले कशी कष्ट दिसता तशी नव्हे दुसऱ्यांक तिथलंच तरी तुमची तक माती दिवी तू म्हणती मग एक उत्तर सांगला पूर्मू मिगेल इथले होड जन्माक हा नहीं आमगेल वेदावती क तुगेल वेळ भारी गौरव नवे तुगेल उत्तर काण गलेश ना म्हणो ती मिगेल उत्तर काण घालना म्हणून हावा वट्टाशी निमगुच होती गेलगी त्याला उमुळनातील निमगुच वे हवे कसले निमगुच है हा तू पुल्ली पर विसरून गेलवे हा विसरणच नसता आता तू काम दव कपडे तशी दावनो पुरा विसरलेले नाटक कर जगत तेसु तुका तिक्के तशी वे हा तू आणि तुगल बैलेना ಸ್ವಲ್ಪ ಬಾದಿಲ್ रे तिका हा मक ಗೊತ್ತಾ म्हणलेक्लावे तुम्हे अयो तसल कसन केल हळे मा शीती तिगेल बामनाक तमाशे कुशाल केला हावे आणि तशे कसं तक करण्या बा चंद कोण पळून घेतला आम्ही हा कशी तोंड गुंडेत पळतू वा वय वे आता काम दव का नवे तस जिता की तुलैत तू हा तुगल मेवणी वेदावती तिकी कळसळी म्हणो कितली ती खंगसीत असेल रे ती जिग्राचाराक तिक पाप सोयरीक मेळणी मस्त प्राय वचन तिक ಹೊರಡಿक दल्लेले हा गुणान कितली चांगीती तुमगेल घरा इलरी एक घडी बसतसिल्वे कितले काम करतसिले फूड आमगेल हॉटले तुमगेल घराले की असेल मो हा पळेला तिका मागीर कशकी एक देवाल देन तो तिक एक सोयरीक मेळले ना तो 1.5 पायच म्हणून कितले तू हंगसीत असेल रे 1.5 पायाचे कने 1.5 पाय शड्डा कसे की म्हणतेसील मो तू हा त्या प्रविसन गेलवे कसे नसेल रे तंगेल पाप पाप ते वेदावतीना तंगेल गरा हंगेल गरा रन पावचनो हा कोणे सोयरेल म्हणर ही कापे तसिरिंती तंगेल गरा हंगेल गरा प्रवचनो काम कोरनो ते चलडू आ सिकोनो कशकीच कोरनेनी हे मट्टा कैली अती अयो हळे मा हा वेदावती कनी लक्ष्मीनारायणक कसन मंदूक केला सांग अशी